आम्ही 5 प्रकारचे कंदील बनवले आहेत। बाजारात कंदील विकत घेण्यापेक्षा घरच्या घरी कंदील बनवले तर किती आपल्याला फायदा पण होऊ शकतो, आपले पैसे पण बचत होऊ शकतात। आम्ही हे कंदील बनवलेत ते वेस्ट पेपर वगैरे वापरूनच कंदील बनवले आहेत। जसं की ह्या कंदीलसाठी आम्ही एक हे वापरले, आतमध्ये एक जाड कागद वापरलाय, बाहेरून एक वेस्ट कागद असे होते तेच वापरलेत। म्हणजे 4x4 चा कागद घेऊन फोल्ड करून त्याचा कोन बनवला आणि ह्याला चिटकवून कसा घेतला, आकार करत वरपर्यंत घेतलाय। हा कंदीलच्या आकारात एक तयार झालाय। हा आपण कंदील आपल्या दिवाळीसाठी आपल्या घराबाहेर लावू शकतो। हा कंदील परत आम्ही एक कंदील आमच्या विद्यार्थ्यांनी बनवलाय। आपण ह्याची किंमत बाजारामध्ये बघायला गेलो तर 20 ते 25 रुपये याची एकाची किंमत आहे, पण ते कशाचे असतात, प्लास्टिकचे कंदील असतात। ते काय होऊ शकतात, तुटू शकतात, मोडू शकतात, प्लास्टिक कागद लगेच फाटतो। पण हे आमच्या विद्यार्थ्यांनी वापरलेल्या कागदांपासून कंदील बनवलेत। ह्याच्यामध्ये काही वेस्ट गेलेलं नाही, पैसे वगैरे काही जास्त आम्ही घातलेले नाहीत। परत आणखीन आम्ही हा कंदील बनवलाय, हा पेपर रोल बनवून कंदील बनवलाय। हा इथे एक मोठा रोल बनवून गोल एकदम असा वर लावलाय, इथं पुट्टा जोडलाय। परत इकडं बाजूला अशा एक 4 हे बनवलेत पुट्ट्यासारखा पेपर, न्यूजपेपरच्या रोल बनवूनच चिटकवलेत। इथं आम्ही फुलं लावलेत, जसं की ह्याच्यामध्ये आपण इथे लाईट लावली तर ह्याच्यातून प्रकाश पडला तर एक छान दिसू शकतं। यासाठी आमच्या विद्यार्थ्यांनी खूप आयडिया छान वापरल्या। परत आणखीन एक आम्ही कंदील बनवलाय, हा एक हे बलून घेऊन बनवलेला आहे। तो फुगवून काय केलाय, ह्याच्यावर रोलने चिटकवले त्याच्यावर आणि आतमध्ये फोडून हवा काढून त्याची काय केले, ह्याला हे लावले आम्ही वरच्या बाजूला आणि खालच्या बाजूला पेपर रोलचेच करून एक 2 हे लावलेले आहेत। ते म्हणजे आपण असे मोठे जर कंदील आता बाजारात घ्यायला गेलो तर 200-250 ह्याच्यापेक्षा पण महाग असतात। मग हे आपण अशा सिंपल साध्या गोष्टी जर बनवून आपण आपल्या घराबाहेर आपले पैसे बचत करण्यासाठी जर वापरलं काय तर खूप छान, म्हणजे कलेला दाद मिळू शकते आपल्या, की आपण पण कला म्हणजे ही कला आपण पुढे घेऊन जाऊ शकतो। जसं की आता हे कोण वापरत नाही, विद्यार्थ्यांनी करायचं ठरवलं तर दुसरे बाकीचे लोक तर सहजच करतील ह्या पद्धतीने। परत आणखीन एक आपण आपले हे असते की आवड असते की मोठे मोठे कंदील लावायचे, तर आमच्या विद्यार्थ्यांनी हा कंदील बनवलाय। हे इथं पुट्टा वापरलाय आणि न्यूजपेपर, बाकी काही वापरलेलं नाही ह्याच्यामध्ये, फक्त 2च गोष्टी वापरल्यात आणि चिटकवाय फक्त डिंक एवढंच। काय केले, हे रोल विद्यार्थ्यांनी कापून घेतले एकसारखे मापात, हा पुट्टा कापून घेऊन त्याच्यावर काय केले, ते पूर्ण बाजूला चिटकवून घेतले। हे एक हात, दुसरा थर, हा तिसरा, चौथा आणि 5 थराचा हा काय बनवलाय, कंदील बनवलाय। हा सगळ्यात मोठा कंदील आहे आमच्या इथला आणि ह्याला जर आपण कलर केला तर खूप छान होऊ शकतो। तर आपण बाजारात विकत घेण्यापेक्षा जर अशा घरात वस्तू बनवल्या तर एका कंदील मागे आपल्या 150-200 रुपये वाचू शकतात, बचत होऊ शकते। तसंच आपण पणत्या त्याची म्हणजे पूर्ण दिवाळीच्या आपल्या डेकोरेशनची किंमत काढली तर एक 2000 रुपये पर्यंत जाते, पण ते आपण विद्यार्थ्यांनी आमच्या हे काय केले, पूर्ण हे कमी दरात म्हणजे पूर्ण सगळं डेकोरेशन पूर्ण तयार केलेले आहे। जसं की पणत्या, कंदील, तोरण पण आमच्या विद्यार्थ्यांनी बनवले। आपण दिवाळी सण आला की सगळं तोरण वगैरे सगळं चेंज करतो, मग त्यासाठी विद्यार्थ्यांनी आमच्या तोरण पण बनवलेलं आहे। पण हे काय, विद्यार्थ्यांनी एक वेगळा मार्ग दाखवलाय प्रत्येकांना